नमस्कार, मी उर्वी सावंत पंकज तुमच्या आमच्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करत आहे। आज माझ्या किचनमध्ये ना अगदी हॉटेलसारखी मिळणारी सुनी पालक पनीर बनवणार आहे। अगदी सोप्या पद्धतीने मी ही दाखवले। चला सुरुवात करूया। इथे मी एका भांड्यात 1.5 पेले एवढं पाणी घेऊन त्याच्यात 2 मीडियम आकाराच्या पालकाच्या जुड्या घेतल्या आहेत। ह्याची मी देठासकट पानं वापरलेली आहेत। पानं स्वच्छ धुवून स्वच्छ साफ करून ही आपण उकडून घेऊया। आता हे उकडलेलं पालक आपल्याला एका गाळणीवर गाळून थंड करत ठेवायचं आहे। आता हे गाळलेलं पाणी आहे ते आपल्याला नंतर भाजीत वापरायचं आहे। पालक पूर्ण थंड झालं की आपण त्याची मिक्सरमध्ये बारीक पेस्ट करून घेऊया। कढई घेऊन त्याच्यात मी तेल तापत ठेवलंय। त्या तेलात अर्धा चमचा जिरं, थोडंसं हिंग टाकायचं आणि ते चांगलं परतायचं। नंतर त्यात मी 2 मोठे कांदे, त्या कांद्यातच मी 4 लसूण पाकळ्या आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत। कांदा चांगला गुलाबीसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे। आता कांदा चांगला गुलाबी झालेला आहे। त्यातच मी 2 छोटे टोमॅटे बारीक चिरलेले आहेत ते घालायचे आणि टोमॅटा चांगला शिजवून घ्यायचा। इथे आपल्याला टोमॅटा अगदी नरम होईपर्यंत शिजवायचा आहे। आता हे उरलेलं पालकाचं पाणी आहे ते थोडंसं घालून पुन्हा आपल्याला टोमॅटो चांगला शिजवून घ्यायचा आहे। झाकण लावून इथे आपली ही कांदा टोमॅटोची फोडणी आहे ती चांगली शिजवून घ्यायची आहे। आता हे कांदा टोमॅटो चांगला नरम झाल्यावर त्यातच मी पाव चमचा हळद, 1 चमचा मालवणी मसाला आणि अर्धा चमचा धने पावडर घातली आहे। ते घालून आपल्याला चांगलं परतायचं आहे। मी आपण थंड केलेला पालक मिक्सरला फिरून घेतला आहे। त्या पालकाची पेस्ट मी ह्या फोडणीत घालून चांगली परतून घेतली आहे। आता ते उकळलेलं पालकाचं पाणी आहे तेच ह्या मिक्सरच्या भांड्यात घालून ते पाणी आपल्याला त्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि भाजीला चांगली उकळी आणायला द्यायची आहे। आता तुम्ही बघू शकता पालकाला चांगली उकळी फुटलेली आहे। आता त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पुन्हा चांगलं परतायचं आहे। आता ह्यातच मी पाव किलो पनीर घातलेलं आहे आणि भाजी चांगली ढवळून घ्यायची आहे। झाकण लावून त्याला 5 मिनिटं उकळी काढायची आहे। आता 5 मिनिटानंतर त्याच्यात मी घरचीच आपली मलाई असते ती मी 4 ते 5 चमचे घेतले। ती चांगली घोटून त्या ग्रेव्हीवर टाकावी। घरची मलाई नसेल तर अमूल फ्रेश क्रीम ही इथे तुम्ही वापरू शकता। आता ही घोटलेली मलाई घालून भाजी आपल्याला चांगली ढवळायची आहे। आणि पुन्हा झाकण लावून त्याला 1 ते 2 मिनिटांसाठी वाफ आणायची आहे। आता इथे मी एका फोडणीच्या भांड्यात 2 टेबलस्पून तेल टाकून 10 ते 12 लसणीच्या पाकळ्या बारीक करून त्या मी चांगल्या त्याची फोडणी करून घेतली। अगदी चुरचुरीत फोडणी करायची आहे। इथे आपल्याला लसूण अजिबात करपवायची नाही आहे।
लालसर झाल्यावर त्याच्यात मी 2 सुक्या लाल मिरच्या, अर्धा चमचा मालवणी मसाला आणि थोडंसं हिंग घालून ती फोडणी आपल्याला तयार करायची आहे. आता ही फोडणी गरमच असताना आपल्याला केलेल्या आपल्या पालक पनीरच्या भाजीत वरून घालायची आहे आणि भाजी चांगली मिक्स करायची आहे. अशा प्रकारे ही आपली लसूणी पालक पनीरची भाजी तयार झालेली आहे की नाही. अगदी सोपी करायला आणि खायलाही खूप सुंदर लागते, टेस्टी बनते. तर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि हां, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा.